नमस्कार, नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत। टोरांटो कंपनीच्या खुदाई कामात हलगर्जीपणा केल्याने कारवाईसाठी तसेच जखमी युवकाला मदत मिळावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेने केले आंदोलन। ठाणे बेलापूर रस्त्यावरील दिघा येथे बेजबाबदारपणे खोदण्याचे काम करण्यात आले। ठाणे बेलापूर रस्त्यावर टोरांटो कंपनी मार्फत बिनदास खोदकाम केले जात होते। ज्या ठिकाणी हे खोदकाम केले जात होते त्या ठिकाणी महानगर गॅस जोडणी असल्याने हे काम अत्यंत धोकादायक असल्याचे निष्पन्न होऊन देखील प्रशासनाने अजूनही याची साधी दखल घेतलेली नाही। संबंधित विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी मुंबई महानगरपालिका प्रशासनाने कुचराई केली आहे। असे न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत दालनात घुसून मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल असा इशाराही त्यांनी दिला। यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोपरखंड विभागाध्यक्ष चंद्रकांत डांगे, मयूर चव्हाण विभागाध्यक्ष, अरुण पवार विभागाध्यक्ष, गणेश निलगुडे विभागाध्यक्ष, गणेश वाडकर विभागाध्यक्ष, विनायक जाधव, संकेत निवडुंगे, सचिन गोळे, विशाल शिंदे, सुशांत शिंदे, सत्यवान गायकवाड, रोहन खरात, निखिल तुपे, ऋतुराज जाधव या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले। चार दिवसापूर्वी दिघा परिसरामध्ये खोदकामाचं जी परवानगी होती ती परवानगी देत असताना या परिमंडळ दोन पटनेगरी साहेबांच्या कार्यालयामधून घोटाळा झालेला आहे। कुठल्या प्रकारचं परवानगी दिलेली नाही आणि त्या ठिकाणी गॅसची लाईन फुटून दोन मुलांना अत्यावश्यक हे झालेलं आहे, भाजलेलं आहे मोठ्या प्रमाणात। आणि ती मुलंही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आहेत, कामगार सेनेचे कार्यकर्ते आहेत। आणि अशा परिस्थितीमध्ये चार दिवसापासून त्यांना दवाखान्यात घेऊन जाऊन तिथं फक्त मलमपट्टी लावली, म्हणजे थोडक्यात तुपपट्टी लावून त्यांना परत घरी सोडलेलं आहे। अशा परिस्थितीमध्ये परिमंडळ दोन हे करतं काय, यांच्याकडे अनधिकृत बांधकाम चालू आहे, यांच्याकडे अनधिकृत रस्ते खोदणी चालू आहे, यांच्याकडे अनधिकृत वडापावचे गाडे चालू आहेत। जिथे आग पकडली गॅसची लाईन तुटल्यानंतर तिथे वडापावची गाडी होती, हे कोण बघणार, हे महानगरपालिकेचं काम आहे। आणि अशा परिस्थितीमध्ये जर नागरिकांच्यावर अन्याय होत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सदैव नागरिकांच्या हितासाठी काम करेल आणि त्यांच्या पाठीशी उभं राहील। आम्हाला येत्या 7 दिवसांमध्ये जर आमच्या त्या मुलाला, प्रसाद जाधव नाव आहे मुलाचं, ज्याला इजा झालेली आहे, मोठ्या प्रमाणात भाजलेलं आहे, त्याला जर 7 दिवसांमध्ये आणि त्याच्या वडिलाला जर न्याय दिला नाही, त्याची नुकसान भरपाई दिली नाही, त्याला हॉस्पिटलमधील खर्च दिला नाही, तर परत आम्ही या कार्यालयामध्ये घुसून टिकाव आणि कुदळ घेऊन कार्यालयामध्ये आम्ही कार्यालय खोदण्याचं काम करणार। अधिकारी हे कधीही जागेवर उपस्थित नसतात, अधिकारी गायब होतात, हे पळपुटे अधिकारी आहेत, हे भ्रष्टाचारी अधिकारी कधीही सापडत नाहीत, भेटणार नाहीत। परंतु त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिनिधीने आम्हाला आश्वासन दिलेले आहे की येत्या 2 दिवसात तुम्हाला त्या मुलासाठी लेखी आश्वासन देतो, त्याचा संपूर्ण खर्चाची जबाबदारी महानगरपालिका उचलेल, टोरांटो कंपनी ज्याच्याकडून तिथे अपघात घडला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल आणि मुलाची संपूर्ण जबाबदारी घेईल असं आश्वासन दिले त्यांनी। ब्युरो रिपोर्ट, प्रबोधन दिशा न्यूज, मुंबई। बातमीसाठी अपडेट राहा प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा।